Students, we are going to learn about the fractions. In fractions, we learned about equivalent fractions, like fractions, unlike fractions, and addition, subtraction of fractions. Today, we are going to see a fraction of a collection and a multiple of a fraction. A fraction of a collection. About this, you learned in fourth standard. Also I told you in the bridge course. Then what is meant by a fraction of a collection? Do you know? Collection means samuha. Collection means samuha. A fraction of a collection means samuhacha sandarbhatil apurna. Ya baddalchi mahiti apan bridge course madhe tasech iyatta chauthi madhe suddha shiklela ahat. First, see how we write a fraction of a collection. Let's see. I draw here some pictures. I draw here 5 triangles and I make a circle around the 2 triangles. Now you have to write the fraction for this circle triangle. What you write the fraction? You write that there are total 5 triangles, therefore 5 is the denominator because this is the collection of 5 triangles. And so we write 5 as denominator here, and there are 2 triangles in the circle, therefore we write 2 as the numerator here. And this fraction 2 upon 5 is called a fraction of a collection. काय केले पाहायचे तर समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक आपल्याला सांगायचा आहे. या येथे दिलेल्या या 5 त्रिकोणांमधील 2 त्रिकोणांना गोल केलेला आहे आणि या गोल केलेल्या आकृतीच्या संदर्भातील आपल्याला अपूर्णांक लिहायचा आहे. मग अपूर्णांक म्हणजे या समूहाच्या संदर्भात अपूर्णांक लिहित असताना प्रथम आपण काय करतो तर छेदस्थानी एकूण दिलेल्या आकृतींची संख्या लिहितो. एकूण आकृतींची संख्या आहे 5 म्हणून आपण ही संख्या लिहिली 5. त्यापैकी किती भागाला सर्कल केलेला आहे? 2 भागांना सर्कल केलेला आहे म्हणून न्यूमरेटर प्लेसला आले 2. आणि मग आपल्याला अ फ्रॅक्शन ऑफ ए कलेक्शन येथे मिळालेला आहे 2/5. समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक मिळाला 2/5. Now you look at the next example. I draw here some flowers. First count how many flowers are here. You count these flowers. To be mosaic, I have given this flower as a thing. Look, how many flowers there are? There are 7 flowers. Therefore, we write 7 at numerator place. And I circle and I make a box around these 4 flowers. Then what is the fraction of this collection? The fraction of this collection of flowers is 4/7 because we make a box around the 4 flowers. Ya phulancha sandarbhatil apurnanka jyavi apan sangu tyavi to kay asnar ahe 4/7 asnar ahe. कारण एकूण फुले काढलेली आहेत 7 आणि त्यापैकी फुले आपण घेतलेली आहेत 4 म्हणून हा फ्रॅक्शन झाला 4/7. लाइक दॅट वी राईट द फ्रॅक्शन ऑफ ए कलेक्शन 2/11. यू हॅव टू फाइंड आउट दिस फ्रॅक्शन फ्रॉम द कलेक्शन. आय ड्रॉ हियर सम पिक्चर्स 1, 2, 3. हाउ मेनी पिक्चर्स हियर? Here are 11 pictures because the denominator shows the collection of pictures. This denominator 11 shows the collection of pictures. I draw 11 pictures here and you have to find out the fraction for this collection. And the fraction is 2/11. What is the fraction then? We circle here or we make a box around any 2 pictures here.
समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक आहे. एटले आपल्याला अपूर्णांक दिलेला आहे आणि आपल्याला सर्कल करायला सांगितलेले आहे. आपण दोन कोणत्याही दोन आकृत्यांना आपण सर्कल करायचं आहे. मी ती सर्कल केलेलं आहे म्हणून या आकृत्यांच्या बाबतीत आपला अपूर्णांक काय झाला, 2.11. नाउ लुक एट द लास्ट एक्झाम्पल 4/5. व्हाट वी डू हियर, वी ड्रॉ हियर 5 पिक्चर्स. वी हॅव टू टेक आउट ऑफ 5 4 पिक्चर्स and therefore we make a circle or a box around the 4 pictures. पाच पैकी 4 सांगितलेले आहेत म्हणून कोणत्याही 4 चित्रांमध्ये आपण सर्कल किंवा बॉक्स करणार आहोत आणि अशा पद्धतीने या पूर्णांकाचा हा समूह झालेला आहे. यालाच आपण समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन ऑफ अ कलेक्शन असे म्हणतो. हा भाग आपण इयत्ता 4 मध्ये शिकलेलो आहोत. टुडे वी आर गोइंग टू सी मल्टीपल ऑफ अ फ्रॅक्शन. मल्टीपल मीन्स पर अँड फ्रॅक्शन मीन्स अपूर्णांक. आज आपण या समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक आपल्याला कसे तयार करायचे हे समजल्यानंतर त्यापुढील भाग पाहणार आहोत, अपूर्णांकांची पट चित्ररूपाने कशी समजून घ्यायची. लेट्स सी अ मल्टीपल ऑफ अ फ्रॅक्शन. लुक एट दिस एक्झाम्पल, 1/4 ऑफ अ कलेक्शन ऑफ 20 डॉट्स. व्हॉट इज द एक्झाम्पल? 1/4 ऑफ अ कलेक्शन ऑफ 20 डॉट्स. कलेक्शन ऑफ 20 डॉट्स म्हणजे 20 डॉट्सचा समूह तुम्हाला दिलेला आहे. त्यासाठी येथे मी 20 डॉट्स काढून ठेवलेले आहेत. आय ड्रॉ हियर 20 डॉट्स बिकॉज दिस इज द कलेक्शन ऑफ 20 डॉट्स. And out of these 20 dots, we have to know the fraction of 1/4. Here, 20 dots madla apurnanka apnala kiti dile 1/4. We have to find out 1/4 of 20 means how much. Apnala ithe kay shodhayche ahe, 20 cha 1/4 bhag mhanje kiti he apnala shodhavayche ahe. All of you know 1/4, I write here 1/4 of 20 we have to find out. आपल्याला हे शोधायचे आहे. 1/4 means what? We make 4 equal parts of the collection. First we make 4 equal parts because the denominator shows the equal parts of the given number. जे काय सांगतो तर दिलेल्या संख्येचे किती समान भाग केले ते सांगतो. त्यामुळे ते 4 छेदन आहेत म्हणून 20 चे समान 4 भाग करायला आहेत हे छेद सांगतो. अँड आउट ऑफ 4 पार्ट्स वी आर टेकन ओनली 1 पार्ट ऑफ देम. आणि या 4 भागांपैकी आपण फक्त किती भाग घेणार आहोत, 1 भाग घेणार आहोत. म्हणजे 4 भाग कितीचे 4 भाग आपल्याला करायचे. वी हॅव टू मेक 4 इक्वल पार्ट्स ऑफ दिस कलेक्शन ऑफ 20 डॉट्स. आणि आपल्याला या 20 डॉट्सची 4 समान भाग करायचे. Therefore, I make here 20 dots and in each group there are 5 dots. Because 5, when we taken 5 4 times, it becomes 20. मी येथे 20 dots चा समूह केलेला आहे आणि प्रत्येक समूहामध्ये मी 5 dots का केले आहेत असे एकूण 20 dots येथे आपल्याला मिळतात. That means this one group of 5 dots is equal to 1/4 of 20. याचा अर्थ असा होतो की 20 या कलेक्शनचे जर 5-5 गट केले तर 4 समूह तयार होतात. म्हणजे छेदा इतके 4 समान भाग झाले. 4 पैकी 1 भाग म्हणजेच या 4 समान भागांपैकी 1 भाग. याच्यामध्ये एकूण डॉट्स येतात 5. 1/4 of 20 is equal to 5 हे आपल्या इथे लक्षात येते. म्हणजे 20 चे समान 4 भाग केले तर एका भागामध्ये 5 डॉट्स येतील हे आपल्याला या आकृत्यांवरून या चित्रावरून लक्षात येते. बट ऑलवेज वी कांट ड्रॉ द पिक्चर्स. पण नेहमीच आपण चित्र काढू शकणार नाही. देन हाऊ टू फाइंड आउट 1/4 ऑफ 20. 20 चा 1/4 भाग कसे शोधायचे बरे. देन लेट्स सी या हाऊ टू सॉल्व दिस एक्झाम्पल. फर्स्ट वी राईट 1/4. 1/4 of 20 of which we make here multiplication. Of
Therefore, for all, I make here multiplication signs and I again write here 20 because the collection is of 20 words. Ekon shet chari aku nangkar kure, of chata ki kunakara chichit nangkara chum, of munje chaar chiche, ekon shet, 20 chai ekon shet, chaar bada sata chaar toto, ani kun of chata ki kunile chitna nangkle, ani ke 20 aahe to the system. Ata ithe kunti kriya kwe paha pare, ni aam ko divide this 20 by 4 because 4 is a denominator place and 20 is a numerator place. जिथे असणारे सर्व दर्शक या संख्येला आपण छेदात किती भाग करायचे आहेत त्याने भागायचे आहे. मला पाठ सगळ्यात येतो पाय की भागाकडे नवीन पद्धत सुरू होते. तुम्ही की करायचे आहे 4 1 4 4 चा पाढा बनायचा. 4 च्या पाढ्यामध्ये 20 आले, 20 ला घात मारले की 4 5 20 5 चा भाग लागला असा भागाकार तुम्हाला आला पाहिजे. काय केले पाहा, छेदस्थानच्या संख्येला अंशस्थानी भागू शकतो, भाग घालवायचा आहे. येथे 4 हा डिवायझर आहे तर 20 हा डिव्हिडंट आहे. 4 ने आपण 20 ला डायरेक्ट भागतोय, 4 1 4 4 ने भागतोय 4 वर 20 मागील उरलेल्या संख्येचा आता विचार करायचा. मी भाग कितीचा लागला, 1 चा, म्हणजे आता इथे 1 चा विचार होईल. आणि 4 ने 20 ला भागताना 20 पाचव्या स्थानी आहे म्हणून 4 5 20 5 हा भागाकार आपल्याला मिळाला आणि 20 वर आपण 20 मागील. म्हणजे आता 4 आणि 20 यांचा विचार करायचा नाही. आपल्याला उत्तर काय काढले पाहिजे, अंशस्थानी 1 आहे इथे 5 आहे. अंश अंशांमध्ये गुणाकाराची क्रिया झाली तर 5 इतके 1 गुणिले 5 होईल. छेदस्थानी 1 जो आपण 9 लिहिला तरी चालतो किंवा लिहिला तरी चालेल. तुमचे उत्तर काय येईल, 5 इतके 5 हे तुमचे उत्तर मिळाले. पहा वी गेट 5 डॉट्स फॉर 1 अपॉन 4 ऑफ 20. 1 upon 4 of 20 चे उत्तर आपल्याला मिळालेले आहे 5 dots. किंवा or you may solve like this, 1 upon 4 of 20 that means 20 divided by 4. किंवा ही पद्धत जर तुम्हाला वापरता नाही आली तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. 1 upon 4 of 20 means 20 का एकूण 4 भाग म्हणजे 20 ला छेदाच्या संख्येने भागलेले आहे. आणि मग आपल्याला उत्तर किती मिळते पहा, 4 म्हणजे 20. 5 dots we get the answer. But you have to know that you have to learn the method of division like this. पण तुम्हाला भागाकाराची ही पद्धत शिकावीच लागेल because this method is used in the next standards. कारण हीच पद्धत पुढील इयत्तांमध्ये वापरावी लागणार आहे. Now let's see the another example about the collection of pictures. Look at this second example. 1 upon 3 of a collection of 12 books. A collection of means samuh. Kashyacha samuh aahe? Tar pustakancha samuh aahe, tashi 12 pustake aahe. We have to divide these 12 books into 3 equal parts. Kiti bhagamadhye ya 12 pustakanchi apnala vibhagni karaychi aahe? 3 bhagamadhye. Why? Because their denominator is 3. त्याचा छेद 3 आहे म्हणून 12 चे समान 3 भाग करायचे. दॅट मीन्स द एग्जांपल इज लाइक दिस, 1 अपॉन 3 ऑफ 12 बुक्स. म्हणून आपण हे उदाहरण थोडक्यात कसे लिहिले पहा, 12 पुस्तकांचा एक अंश छेद 3 भाग असे आपण त्याचे लेखन केले. व्हाट यू डू हियर, यू मे ड्रॉ 12 पिक्चर्स ऑफ बुक्स. तुम्ही पुस्तकाची 12 चित्रे काढा अँड देन डिवाइड इट इनटू 3 इक्वल पार्ट्स आणि मग त्यांचे तीन समान भाग करा. इन एव्हरी पार्ट हाऊ मेनी बुक्स, प्रत्येक भागामध्ये किती पुस्तके येतील ते पहा. दॅट इज युअर आन्सर. एका भागामध्ये किती पुस्तके येतील हेच तुमचे उत्तर असणार आहे. यू मे ड्रॉ पिक्चर्स ऑफ बुक्स और यू मे सॉल्व दिस एक्झाम्पल लाईक दिस. आय राईट हियर 1 अपॉन 3 ऑफ मीन्स आय मेक द सिम्बॉल ऑफ मल्टिप्लिकेशन हियर एंड I write 12. What we do here? I told you that you divide this 12 by 3. I write here 12 divided by 3. काय करायचे आहे आता तुम्ही इथे या 12 ला 3 ने भागायचे आहे. What is the answer? 3 4 is 12. Therefore the answer is 4. इथे आपल्याला 12 ला 3 ने भागल्यानंतर 4 हे उत्तर मिळाले. This 1 upon 3 of 12 books is equal to 4. I write the answer
दिले तर त्यापैकी एक भाग एकच भाग आपण काय घेतला तर अंशाला एक सांगितलेले आहे आणि त्यापैकी एक भाग म्हणजे किती पुस्तके येतात चार पुस्तके येतात यू मे सॉल्व दिस एग्जांपल लाइक दिस 1 upon 3 into 12 you divide this 12 by 3 3 ones are 3 and 3 fours are 12 तुम्हाला या पद्धतीने भागाकार शिकावाच लागेल हे लक्षात घ्या ही क्रिया प्रत्येक वेळी तुम्हाला वापरून चालणार नाही कारण पुढे इयत्ता म्हणजे तुम्हाला या पद्धतीचा भागाकार करायचा आहे त्यामुळे 3 ने 12 ला भागलो छेदस्थानाच्या संख्येने अंशस्थानी आपण भागू शकतो म्हणून 3 ने 12 ला भागलो 12 ही अंशस्थानी आहे कारण त्याचा छेद इथे कोणताच दिसत नाही म्हणजे त्याचा छेद 1 असतो हे लक्षात घ्या ज्यावेळी कोणत्याही संख्येचा छेद दिला जात नाही त्यावेळी त्या संख्यांचा छेद हा 1 असतो इथे 12 चा छेद आपल्याला दिसत नाहीये म्हणजे त्याचा छेद 1 आहे आणि म्हणून 3 या छेदस्थानी आहे आणि 12 हा अंशस्थानी आहे म्हणून 3 ने आपण 12 ला भागलो 3 1 3 3 6 12 4 1 4 हेच उत्तर आपल्याला इथे मिळते पहा हे इथे राईट म्हणजे 12 पुस्तकांचा 1/3 भाग म्हणजे 4 पुस्तके हे इथे लक्षात आलेले आहे नाउ लुक एट द नेक्स्ट एग्जांपल 1/5 of a collection of 35 beads. Beads means money. 35 मण्यांचा समूह आहे आणि त्याचा आपल्याला 1/5 भाग शोधायचा आहे 1/5 पार्ट शोधायचा आहे we write here 1/5 of 35 beads. पहा इथे आपण लेखन करून घेतले 1/5 of 35 beads this of means multiplication between 1/5 and 35 हा of म्हणजे काय आहे इथे गुणाकाराचे चिन्ह होते कशामध्ये 1/5 and 35 beads मध्ये नाउ लुक डिवाइड दिस 35 बाय 5 5 1 चा 5 5 7 चा 35 5 1 के 5 5 ने भागायचे आपण ठरवलेले आहे त्यामुळे 5 1 के 5 1 चा भाग लागतो कारण 5 च्या पाढ्यामध्ये 5 हा पहिल्या स्थानी आहे आणि 5 च्या पाढ्यामध्ये 35 सातव्या स्थानी आहे म्हणून 5 असते 35 हा भाग येथे लागतो असं भागाकार नाही जमलं तर 5 ला 35 भागिले 5 करून बघा तुम्हाला 60 हे उत्तर मिळेल नाउ 7 into 1 is equal to 7 and this one is a denominator place we don't write येथे अंशाला गुणाकार केला 7 1 7 छेदस्थानी 1 आहे तसाच राईट आपण तो लिहित नाही 1/5 of 35 beads is equal to 7 beads पहा या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेले आहे की 35 मण्यांचा 1/5 समूह म्हणजे 7 मणी होय नाउ लुक एट द नेक्स्ट एग्जांपल स्टूडेंट्स There is a question for you. You have asked this type of questions. The question is, what is 1/3 of each of the collection given below? पहा, तुम्हाला प्रश्न अशा पद्धतीने दिला जातो की what is 1/3 of each of the collection given below? Given below म्हणजे खाली दिलेले संख्या. The collection of collection म्हणजे समूह. तुम्हाला इथे खाली काही समूह दिलेले आहेत त्या समूहाचा 1/3 व्हाट इज 1/3 तर या दिलेल्या समूहाचा 1/3 पार्ट म्हणजे किती हे विचारलेले आहे पहा व्हाट इज 1/3 ऑफ इच ऑफ द कलेक्शन गिवन बिलो खाली दिलेल्या समूहाचा 1/3 भाग म्हणजे किती हे सांगा देयर आर टू एग्जांपल्स We have to find out 1/3 of each. Therefore, we write here 1/3 of 20 clock, 24 flowers. येथे आपल्याला 24 flowers चा 1/3 म्हणजे किती हे शोधावे लागेल. What we do here? We make multiplication between them 1/3 into 24 because of means multiplication. Of याचा अर्थ आपण गुणाकाराची क्रिया करतो. म्हणून 1/3 आणि 24 यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया वी गेट आन्सर 3 1 चा 3 3 8 चा 24
24 ला 3 ने पूर्ण भाग जातो पुन्हा पण 3 ने 24 ला भाग आहे 3 8 24 अंशस्थ ने काय येईल मला 1 5 8 एंड एट डिनोमिनेटर प्लेस दैट इज 1 वी डोंट राइट 1 एंड देयर पर वी गेट द आंसर 8 हियर दैट मींस वी राइट दैट लास्ट आंसर 1 upon 3 of 24 powers is equal to 8. पहा विद्यार्थी मित्रांनो 24 फुलांचा 1 अंश छेद 3 भाग म्हणजे किती हे आपल्याला शोधायचे सांगितलेले आहे. 1 अंश छेद 3 of 1 upon 3 of 24 powers is equal to 1 upon 3 into 22. We divide this denominator 3 by the numerator 24. Upon we divide this 24 at numerator place by the denominator 3. आपण येथे अंशस्थानी असणारे 24 ला छेदस्थानी असणारे 3 ने भागलो. 3 एके 3 येथे 1 चा भाग लागला आणि 3 8 ते 24 येथे 8 चा भाग लागला. अंशामध्ये गुणाकाराची क्रिया केली 8 येथे 8 हे उत्तर मिळाले. छेदाला 1 असल्यामुळे आपण ते लिहित नाही. दैट मीन्स 1 upon 3 of 24 powers is equal to 8. Now look at this next example. That is 6 chalks. We have to find out 1 upon 3 of 6 chalks. Chalks means khadu. Apnala 6 khadunsa 1 ansh chhed 3 bhag mhanje kiti he shodhave lagel. Because the question is find what is 1 upon 3 of each. Each which is pratyek. Pratyek udaharanatil 1 ansh chhed 3 mhanje kiti apnala shodhayche. We make 3 equal parts of these 6 and how we get in one part आपल्याला 3 पैकी एकच भाग घ्यायचा आहे. अंशस्थांची संख्या आपण घेत असतो त्यामुळे समान 3 भाग 6 चे जर केले तर आपल्याला किती मिळतील. लेट्स सी वी मेक हियर मल्टिप्लिकेशन बिटवीन 1 upon 3 एंड 6 डिवाइड दिस 3 बाय 6 डिवाइड दिस 6 बाय 3 3 1 जा 3 एंड 3 2 जा 6 वी गेट आंसर 1 इनटू 2 is equal to 2. काय येते आपण 1 आणि 2 यांचा गुणाकार केला तर 2 ने 2 हे उत्तर आपल्याला मिळालेले आहे. वी राइट हियर आंसर 1 upon 3 of 6 chalks is equal to 2 chalks. या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेले आहे 2. 6 या समूहाचे समान 3 भाग छेदाला असणारे आपण समान भाग करतो. सहा या समूहाचे समान 3 भाग केले तर एका भागामध्ये 2 घटक येतात. तसेच 24 या समूहाचे समान 3 भाग केले तर एका भागामध्ये 8 घटक येतात. हे यावर लक्षात येते. यू मे रिमेंबर दॅट व्हेन वी हॅव टू फाइंड आउट द फ्रॅक्शन ऑफ अ कलेक्शन वी मेक देअर मल्टिप्लिकेशन एंड देअर इज डिव्हिजन बिटवीन द न्यूमरेटर एंड द डिनोमिनेटर. विद्यार्थी मित्रांनो ज्यावेळी आपल्याला समूहांच्या संदर्भातील अपूर्णांक शोधायचा असतो किंवा अपूर्णांकाची पट शोधायची असते त्यावेळी आपल्याला अपूर्ण दिलेला अपूर्णांक आणि समूह यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया करावी लागते आणि त्यानंतर न्यूमरेटर या डिनोमिनेटरने मागून आपल्याला उत्तर मिळत असते. नाउ लुक एट द नेक्स्ट एक्झाम्पल. इन दिस एक्झाम्पल व्हाट इज 1 अपॉन 7 इज ऑफ द फॉलोइंग. 1 upon 7 each of the following means here some numbers are given, the collection is given and we have to find out 1 upon 7 part of the given collection. We write here 1 upon 7 of 28 cm. 28 cm cha apnala 1 ansh chhed 7 bhag shodhayacha aahe. Therefore we make here 1 upon 7 into 28. येथे आपल्याला दिलेल्या प्रत्येक उदाहरणाचा 1 अंश छेद 7 भाग शोधावा लागेल. म्हणून येथे पहिल्या उदाहरणामध्ये 1 अंश छेद 7 आपण 28 ने शोधून आहोत. वी डिवाइड हियर 7 1 चा 7 एंड 7 4 चा 28. येथे 7 ने आपण 28 ला भागलो 4 चा भाग लागला एंड वी मेक मल्टिप्लिकेशन बिटवीन 1 एंड 4 एट न्यूमरेटर प्लेस. अंशस्थानी असणारे 1 आणि 4 मध्ये गुणाकाराची क्रिया केली. There is one at denominator place and we get answer 4. छेदस्थानी येथे 1 ही संख्या आहे ते आपण लिहिली तरी चालते नाही लिहिली तरी चालते. आपल्याला उत्तर किती मिळाले पहा
चार ही उत्तर मिलाए ले आगे अनुसार पढ़ते हैं ना कब 1.7 ऑफ 28 सेंटीमीटर इज इक्वल टू 4 सेंटीमीटर यूनिट लेंथ आहे पहा अशा पद्धतीने आपल्याला 28 चा 1/7 भाग म्हणजे 4 सेंटीमीटर हे उत्तर मिळाले आहे नाउ लुक एट द सेकंड एग्जांपल दैट इज 63 लीटर्स युनिट कोणतेही असले तरी क्रिया तीच करायची आहे वी राइट हियर फर्स्ट 1/7 ऑफ 63 लीटर्स युनिट कोणतेही वापरले तरी क्रियेत बदल होणार नाही आकडे मग तशीच करायची आहे लक्षात घ्या वी राइट हियर 1/7 ऑफ 63 1/7 into 63 नाउ वी डिवाइड दिस न्यूमरेटर बाय दिस डिनोमिनेटर 7 1 7 7 ला भागलो तर 1 चा भाग लागतो एंड 7 9 चा 63 7 च्या पाढ्या मध्ये 90 चा 63 आहे म्हणून इथे 9 चा भाग झाला नाउ वी मेक मल्टीप्लिकेशन बिटवीन दिस 1 एंड दिस 9 वी गेट द आंसर 9 दैट मींस वी राइट हियर 1/7 पार्ट ऑफ 63 liters is equal to 9 liters. अशा पद्धतीने 63 चा 1/7 भाग म्हणजे 9 liters असतात हे या उदाहरणामध्ये आपल्याला लक्षात आले. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आता कळलेच असेल की समूहाच्या संदर्भातील अपूर्णांक दिला असेल तर त्या समूहाच्या समूहावरून आपण त्या अपूर्णांकाची किंमत शोधू शकतो दैट मींस वी फाइंड द मल्टीपल ऑफ ए फ्रॅक्शन त्या अपूर्णांकाची आपण पट इथे शोधत असतो सॉल्व प्रॉब्लेम सेट 23 क्वेश्चन नंबर 1 एंड 2 बेस्ड ऑन दिस मल्टीपल ऑफ ए फ्रॅक्शन उदाहरण संग्रह 23 मधील प्रश्न पहिला आणि दुसरा तुम्ही सोडवायचा आहे त्यामध्ये या प्रकारे तुम्हाला प्रश्न दिलेला आहे आणि समूह खाली दिलेले आहेत त्यांचा त्याचा सराव करून तुम्ही ती उदाहरणे सोडवायची